की एका वलच पीएम करते एका पोलावलच आणि पोल ग अख्ख्या पोलींवर पीएम करते सगळ्यांचे हात वरती गाणं लावा. से गई पूना पूना से गई दिल्ली दिल्ली से गई पटना दिल भी न मिला सजना दिल भी न मिला सजना लहकाया मैंने गजरा लहकाई मैंने बिंदिया लहकाया मैंने कंगना दिल भी न मिला सजना दिल भी न मिला सजना ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल सुनील सोनवणे ऑफिशियलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास झालेला आहे. तुम्ही बघितलंच आहे प्रिव्ह्यूमध्ये. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारचा कडक स्टेटस एडिटिंग करायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आणि बिना स्किप करता बघायचा आहे. मी या व्हिडिओमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत, त्या सर्व स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. त्या सर्व स्टेप जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा कडक स्टेटस एडिटिंग करू शकाल. आणि हो मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जे आहे ते ऑलवर सेट करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे सर्व एडिटिंग्स व्हिडिओ शिकवले जातात, तेही आपल्या मराठी भाषेतून. ओके, आणि हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज झालेलं आहे त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये झिप फाईलद्वारे दिलेली आहे, तर मटेरियल तिथून तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर पटकन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज होतं मी ते टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो एकदम फ्रीमध्ये. ओके, जर मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग करताना जर तुम्हाला कसलाही प्रकारची अडचण येत असेल किंवा प्रॉब्लेम येत असेल तर इंस्टाग्राम आय डी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि नाव पण तुम्हाला स्क्रीनला दिसतच आहे. तर फॉलो करून जे काय प्रॉब्लेम असतील ते तुम्ही मला डिस्कस करू शकता आणि मी त्याचा लगेचच रिप्लाय करत असतो. काय जे काही पॉसिबल असलं तर मी ते नक्कीच सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. तर चला मित्रांनो, तुमचा जराही वेळ न घेता आपण आपल्या एडिटिंगला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ओके, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक बिटमार्क प्रोजेक्ट आहे आणि एक शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट आहे. तर ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जसं तुम्ही त्या प्रोजेक्टला इम्पोर्ट कराल ते तुम्हाला रिडायरेक्ट अलाइट मोशन या ॲपमध्ये घेऊन येतील. ठीक आहे, त्यानंतर खालच्या लाईनमध्ये प्रोजेक्ट दिसत असतील मित्रांनो, प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि यामध्ये आपण जो बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमच्या समोर जो आहे बिटमार्क प्रोजेक्ट ओपन होईल. तर मित्रांनो यामध्ये मी काय केलेलं आहे, जे बीट्स आहेत ते तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत. हे जे रेड लाईन दिसत आहेत ते मार्क केलेले बीट्स आहेत, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला फक्त फोटो आणि PNGs ॲड करून घ्यायच्यात आणि त्याला शेक इफेक्ट अप्लाय करून घ्यायच्यात. तर ते कशा प्रकारे करायचं या व्हिडिओमध्ये मी समोर सांगणारच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो करायचं काय, हा बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता, इथे तुम्हाला 4 लेयर दिलेले आहेत जे की मी सेट करून दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पहिल्याचे दोन लेयर आहेत इथून अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे लेयर्स आपण कॉपी करून घेतले आहेत तेच या ऑप्शनचा यूज करून पेस्ट लेयर करून घ्यायचे आहेत आणि नेक्स्ट बीटवरती जायचं आहे आणि त्या लेयरवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला टायमरचं ऑप्शन दिसत असेल, या टायमरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि हे ऑप्शन यूज करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा दोन्ही प्रोसेस हेच आहे आपल्याला. ठीक आहे, म्हणजेच काय होईल, हे जे लेयर आहे ते एकदम टायमाप्रमाणे सेट होईल. ठीक आहे, तर यामध्ये काय करायचं मित्रांनो, इथून तुम्हाला टेक्स्ट PNG मी मटेरियलमध्ये दिलेले आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर ते मी सांगतो समोर कशा ॲड करायच्यात. सर्वात आधी तुम्हाला इथं यायचं आहे. ठीक आहे, इथून तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ जो दिलेला आहे मी तो ॲड करून घ्यायचा आहे. तर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि विवॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला तो एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, अशा प्रकारचा हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे इथून. ठीक आहे, आणि हा ओव्हरले व्हिडिओची लेयर जी आहे मित्रांनो अशा प्रकारे खाली खेचायची आहे आणि इथं बघायचं आहे, अशा प्रकारचा हा ओव्हरले व्हिडिओ जो आहे तो सेट होईल. तर मित्रांनो याचा उरलेला जो पार्ट असेल तो कट करून घ्यायचा आहे आणि परत त्याच्यावरती टॅप करायचं आणि ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन लाईटीमध्ये जायचं आणि याला स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार आहे, जे मागचे जे टेक्स्ट आहेत ते पण आपल्याला क्लिअरली दिसतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण
हे जे पहिली लेयर आहे ते सेट करून घेतली आहे. आता परत तुम्हाला बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला आहे, तो ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता हे जे दुसरी लेयर आहे मित्रांनो, या वरच्या 2 लेयरी जे आहेत ते अशाच प्रकारे कॉपी करून घ्यायचे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेम तुम्हाला दुसऱ्या बिटमार्कवरती यायचं आहे आणि या ऑप्शनचा यूज करून पेस्ट लेयर करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या बिटमार्कवरती जायचं आहे तुम्हाला. परत लेयरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे टायमरचं ऑप्शन दिसत असेल याच्यावरती क्लिक करायचं आणि अशा प्रकारे हे वाढवून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्याच ऑप्शनचा यूज करून घ्यायचं आहे, म्हणजेच काय होईल, आपले जे लेयर आहेत ते एकदम टायमाप्रमाणे सेट होतील. ठीक आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला इथपर्यंत यायचं आहे आणि इथून जो ओव्हरले व्हिडिओ मटेरियलमध्ये दिलेला आहे तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. इथून ॲड केल्यानंतर मित्रांनो उरलेला जो पार्ट असेल राईट साईडचा तो कट करून घ्यायचा आहे आणि त्या लेअरवरती टॅप करून असे मध्ये ते लेअर खेचून घ्यायचे. परत ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन लाईटमध्ये जाऊन त्या व्हिडिओच्या लेअरला स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले जे डायलॉगनुसार 2 PNG आहेत ते ॲड करून झालेले आहेत. आता मित्रांनो काय करायचं तुम्हाला, हे जे 3 लेअर पहिले आपण ॲड केलेले आहे याच्यावरती अशा प्रकारे टॅप करून ठेवायचं, सिलेक्ट करायचं आणि या ऑप्शनचा यूज करायचा आणि कॉपी लेअर करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या बेटमार्क जवळ यायचं आणि इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता हे जे लेअर आहे मित्रांनो हे झाले आहेत मोठ्या, तर याला आपल्याला छोटं करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा ओव्हरले व्हिडिओ जरा समोर सरकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि या टेक्स्ट PNGची लेअर आहे ते सिलेक्ट करायचे, या ऑप्शनचा यूज करायचा आणि अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण स्टेप बाय स्टेप बघायचा आहे. या घड्याळच्या ऑप्शनवर अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे आणि हा ओव्हरले व्हिडिओ जो आहे तो थोडा समोर घ्यायचा आहे आणि उरलेला थोडासा जो 1-2 सेकंडचा पार्ट असेल तो कट करून घ्यायचा आहे. तर इथं अशा प्रकारे हे पण ॲड झालेले आहे. ठीक आहे. तर इथं मित्रांनो तिसऱ्या बिटमार्कजवळ जो हे आहे तो इथं तुम्हाला ऐकायचा आहे डायलॉग आणि ते PNG ॲड करून घ्यायचे. तर एकदा आपण तो डायलॉग ऐकून घेऊ. एका बॉलावर आणि बॉल ग अख्ख्या पोलींवर. तर पोरग अख्ख्या पोरींवर प्रेम करतो, हे PNG आपल्याला ॲड करायचे आहे. तर ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ड्सवरती जायचं आहे, या ऑप्शनचा यूज करायचं आहे आणि मटेरियलमध्ये तुम्हाला याच्यामध्ये जे पण डायलॉग्स ॲड केलेले आहेत त्याचे PNG दिलेले आहेत. ठीक आहे. तर अख्ख्या पोरींवर प्रेम करतं ह्या नावाची जे टेक्स्ट PNG आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर ही मागची PNG जे आहे ते ॲड झालेली आहे. परत समोरच्या PNGवरती टॅप करायचं आहे, कलर अँड फिल्ड्सवरती जायचं आहे, या ऑप्शनचा यूज करून जे दुसरी हेच PNG जे आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे PNG ॲड करून झालेले आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला यातले टेक्स्ट जे आहेत ते चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एवढं सेट झाल्यानंतर आता काय करायचं मित्रांनो, हे जे सेकंड नंबरची जे लेयर्स आपण ॲड करून घेतले आहेत ते सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर कॉपी लेयर्स करून घ्यायच्यात आणि या बिटमार्कजवळ यायचं आणि इथं पेस्ट करून घ्यायच्यात. ठीक आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे घड्याळवाल्या ऑप्शनवरती जाऊन हे लेयर जे आहेत ते अशा प्रकारे लांबून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ओव्हरले व्हिडिओ याला पण अशा प्रकारे लांबून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं झाल्यानंतर मित्रांनो आता याच्या समोरचा जो डायलॉग असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी लवकर आता हे सर्व डायलॉग्स आहेत ते ॲड करून घेतो. ठीक आहे. हे ॲड करून झाल्यानंतर इथं सर्व फोटोज जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही मी लवकर करतो आणि समोरची स्टेप तुम्हाला सांगतो. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो इथं बघू शकता माझे फोटो आणि जे टेक्स्ट PNG जे पहिल्याचे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. ठीक आहे. तर तुम्हालाही अशाच प्रकारे सर्व फोटोज जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत बरोबर. ठीक आहे. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता करायचं काय, आपल्याला या फोटोंना शेक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो इथं बघू शकता 3 प्रकारचे शेक इफेक्ट दिलेले आहेत. तर त्याच्यावरती लिहिलेलं आहे इफेक्ट नंबर 1, इफेक्ट नंबर 2, इफेक्ट नंबर 3. तर इफेक्ट नंबर 1 जो लेअर आहे त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, मी एकदम थोडं छोटं करून घेतो याला. ठीक आहे. म्हणजे काय आहे, मोबाईल थोडा लॅग मारत आहे माझा.
ठीक आहे. तर मित्रांनो पहिल्याचे जे 4 फोटो तुम्हाला दिसत असतील त्या 4 फोटोंना हा इफेक्ट जो आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. पहिल्याचे जे 4 फोटो म्हणजे हे जे टेक्स्ट PNG जे ॲड झालेले आहेत आपले, हे झाल्यानंतर जिथून आपण फोटो ॲड केले आहेत तिथून पहिल्याचे जे 4 फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं बघू शकता इथून आपले फोटो स्टार्ट झालेले आहेत. तर फोटोवरच्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट नंबर 1. ठीक आहे. समोरचे जे 4 फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं आपल्या 4 फोटोंना हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून झालेला आहे. ठीक आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारचा हा इफेक्ट आहे, तो इफेक्ट जो आहे तो पेस्ट झालेला आहे 4 फोटोंना. ठीक आहे. आता काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. इथं इफेक्ट नंबर 2 ज्या लेअरवरती लिहिलेलं आहे म्हणजे सेकंड मधली जे लेअर आहे त्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉफी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला शेक मेन प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, फोटोमधले जेवढेही मोठे लेयर्स तुम्हाला दिसत असतील त्या मोठ्या लेयरच्या फोटोंना हा सेकंड नंबरचा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त 2च फोटो जे आहेत जे मोठ्या लेयरचे आहेत. तर इथं बघू शकता त्याचा जो टायमिंग आहे आपला 20:11 एक फोटो आहे. ठीक आहे. आणि शेवटला एक फोटो आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट नंबर 2 जो आपण कॉपी करून घेतला आहे तो या फोटोंना अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथं बघू शकता हा इफेक्ट जो आहे तो काही अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर डायरेक्ट एंडला हा बघा एंडला एक फोटो आहे, या फोटोंना हा इफेक्ट अशाच प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. तर इथं आपण या फोटोंना पण हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो परत एकदा ओपन करून घ्यायचा आहे. आता इफेक्ट नंबर 3 आपल्याला कॉपी करायचा आहे. त्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉफी इफेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता मित्रांनो आपला मेन प्रोजेक्ट ओपन करून जेवढेही राहिलेले फोटो आहेत त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर मी 1-2 फोटोंना हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून दाखवतो तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला सर्व फोटोंना हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. जेवढेही फोटो राहिलेले आहेत तेवढ्या फोटोंना. तर इथं बघू शकता आपले पहिलेचे जे 4 फोटो आहेत ते आपल्याला सोडायचे आहेत कारण की आपण त्या फोटोंना ऑलरेडी इफेक्ट दिलेला आहे. तर इथं बघू शकता 1 2 3 4. तर इथून समोरचे जेवढेही फोटो बिना इफेक्ट द्यायचे राहिलेले आहेत त्या सर्व फोटोंना हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर आता करायचं काय तुम्हाला, परत जिथून आपण फोटो ॲड केलेले आहेत तिथपर्यंत तुम्हाला यायचं आहे. ठीक आहे. इथपर्यंत आणि प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आहे, रिवॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला एक शॅडो PNG दिलेला असेल, सिम्पली तो शॅडो PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आणि हा जो शॅडो PNG आहे याला शेवटपर्यंत लांबून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर परत तुम्हाला जिथून आपण शॅडो PNG ॲड करून घेतलेली आहे मित्रांनो परत तुम्हाला तिथपर्यंत यायचं आहे. ठीक आहे. इथून तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली आहे, ते टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायचे आहे. सिम्पली तुम्हाला मटेरियलवाला फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये हा तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेला असेल, हा टेक्स्ट PNG ॲड करून याला शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढी साईज हवी असेल या टेक्स्ट PNGची तेवढी तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. ठीक आहे. या टाईपमध्ये. आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला जिथून आपला व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट होतो, प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिवॉल्व करून घ्यायचं. मटेरियलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ बॉर्डर PNG दिलेला आहे, हा व्हिडिओ बॉर्डर PNG सिम्पली ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन लाईटीमध्ये जायचं आणि याला स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे आणि ही जी PNG आहे याला शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो इथं जो व्हिडिओ आहे तो आपला 100% बनून रेडी झालेला आहे. इथं तुम्हाला तुमचा लोगो आणि तुमच्या चॅनलचं नाव ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. ॲड केल्यानंतर वरती एक ॲरो दिसत असेल, ॲरोवरती क्लिक करायचं आणि हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.